काल रात्री तुमच्या घरात काय झालं? जरा आठवून पहा. नवरा बायकोमध्ये काहीतरी कुरबूर झाली असेल, विषय अगदी क्षुल्लक असेल. कदाचित ऑफिसला जायला उशीर होत होता, डबा वेळेवर तयार नव्हता किंवा टीव्हीच्या रिमोटवरून वाद झाला असेल. आवाज वाढला, शब्दांचे बाण सुटायला लागले. तू नेहमी असंच करतेस. तुम्हाला तर माझी काही किंमतच नाहीये. पण या सगळ्या गोंधळात तुमचं लक्ष एका गोष्टीकडे गेलं का? तिथेच सोफ्यावर तुमचं 4-5 वर्षांचं मूल शांतपणे बसून हे सगळं बघत होतं. त्याचे डोळे मोठे झाले होते आणि चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता होती. आपल्याला वाटतं मूल लहान आहे, 2 मिनिटांनी विसरेल आणि खेळायला लागेल. पण थांबा, इथेच आपली सर्वात मोठी चूक होते. तुम्हाला माहितीये का, ज्या क्षणी तुम्ही मुलांसमोर एकमेकांवर ओरडता, त्या क्षणी त्यांच्या लहानग्या मेंदूत एक असा बदल होतो जो कदाचित आयुष्यभर पुसला जात नाही. आज मी तुम्हाला बालमानसशास्त्रातलं एक असं सत्य सांगणार आहे, जे ऐकून तुम्हाला खरंच धक्का बसेल. मुलांसमोर भांडल्यामुळे नेमके कोणते 3 भयंकर परिणाम होतात आणि त्यातला तिसरा परिणाम तर असा आहे, जो आजकाल जवळजवळ प्रत्येक घरातल्या मुलामध्ये दिसतोय. तो ऐकल्यावर तुम्ही पुढच्या वेळी एकमेकांवर आवाज वाढवण्याआधी 100 वेळा विचार कराल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्याच घरातली एक. आज आपण आई-वडिलांच्या भांडणाचा मुलांवर होणारा परिणाम या अतिशय नाजूक विषयावर मनापासून बोलणार आहोत. तुम्ही विचार करा, आपलं घर म्हणजे नक्की काय असतं? आपल्यासाठी घर म्हणजे 4 भिंती, जिथे आपण दिवसभराच्या कामानंतर आराम करतो. पण एका लहान मुलासाठी? त्याच्यासाठी ते घर म्हणजे त्याचं संपूर्ण जग असतं. आणि त्या जगातले त्याचे सगळ्यात मोठे हिरो कोण असतात? तुम्ही, त्याचे आई आणि बाबा. जेव्हा हेच 2 हिरो एकमेकांसमोर उभे ठावतात, एकमेकांचा अपमान करतात, तेव्हा त्या मुलाचं जग अक्षरशः कोसळत असतं. बऱ्याचदा आपण स्वतःची समजूत काढतो, की आम्ही कुठे ओझ भांडतो, कधीतरी महिन्यातून एखाद वेळेस होतं. नवरा-बायको म्हटल्यावर एवढं तर चालणारच. पण मुलांच्या मनावर तो एक प्रसंग कसा कोरला जातो, याची आपल्याला कल्पनाही नसते. कालचीच गोष्ट घ्या. माझ्या एका मैत्रिणीचा मला फोन आलेला. ती खूप रडत होती. ती म्हणाली, "प्रिया, काल माझं आणि सुमितचं पैशांवरून खूप जोरात भांडण झालं. आम्ही भान विसरून एकमेकांना खूप वाईट बोललो. आणि आमची 6 वर्षांची मुलगी, स्वरा, ती रडत-रडत आमच्यामध्ये आली आणि म्हणाली, तुम्ही प्लीज भांडू नका ना, मी उद्यापासून माझा अभ्यास वेळेवर करीन. मी बाहेरचा खाऊ पण मागणार नाही, पण तुम्ही भांडू नका." हे ऐकून त्या दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली. स्वराला काय वाटलं? तिला वाटलं की आई-बाबा माझ्यामुळे भांडतायत. मी चांगली वागले नाही, मी हट्ट केला, म्हणून हे दोघं ओरडतायत. ही आहे आपली पहिली आणि सर्वात मोठी समस्या. हाच आहे मुलांसमोर भांडण्याचा पहिला वाईट परिणाम, असुरक्षितता आणि अपराधीपणाची भावना. जेव्हा घरात आवाज वाढतो, तेव्हा मुलांना असं वाटायला लागतं की या सगळ्याला मीच जबाबदार आहे. आपण मोठे आहोत. आपल्याला माहिती असतं की आपला राग ऑफिसच्या टेन्शनमुळे आहे किंवा सासू-सुनेच्या वादातून आहे. पण त्या लहान मुलाला हे लॉजिक लावता येत नाही. त्याला वाटतं, मी मगाशी दूध सांडलं म्हणून बाबा आईवर चिडलेत किंवा मी लवकर झोपलो नाही म्हणून आई रडते. ही अपराधीपणाची भावना त्यांच्या मनात कायमची घर करून बसते. ते स्वतःलाच दोष द्यायला लागतात. त्यांचा आत्मविश्वास आतल्या आत संपायला लागतो. ते नवीन गोष्टी करायला घाबरतात, कारण त्यांना वाटतं की माझ्याकडून थोडी जरी चूक झाली तरी परत घरात भांडण होईल. तुम्ही कधी पाहिलंय? काही मुलं घरात खूप शांत असतात. एका कोपऱ्यात खेळत बसतात. कुणी काही विचारलं तरी अगदी हळू आवाजात बोलतात. आपल्याला वाटतं आपली मुलं किती गुड बॉय किंवा गुड गर्ल आहेत. पण नीट लक्ष देऊन पहा, अनेकदा ती शांतता भीतीतून आलेली असते. घरातली ती भयानक शांतता टिकवून ठेवण्याची जबाबदारी त्या छोट्या जीवाने स्वतःच्याच खांद्यावर घेतलेली असते. आता आपण दुसरा परिणाम पाहूया. आणि हा परिणाम तुम्हाला थेट मुलांच्या शाळेत किंवा सोसायटीच्या ग्राउंडवर दिसेल. दुसरा परिणाम आहे आक्रमकता किंवा अग्रेसिव्ह बिहेवियर. मुलं तुमचं ऐकून शिकत नाहीत, तर मुलं तुम्हाला बघून शिकतात. जेव्हा आई आणि बाबा एखाद्या प्रश्नावर चर्चा करण्याऐवजी एकमेकांवर ओरडतात, एकमेकांचा अपमान करतात किंवा रागात वस्तू फेकाफेकी करतात, तेव्हा मुलगा काय शिकतो? तो शिकतो की जेव्हा मला एखादी गोष्ट आवडत नाही किंवा मला माझा मुद्दा कोणाला पटवून द्यायचा असतो, तेव्हा ओरडणं हाच एक मार्ग आहे. जो जास्त जोरात ओरडेल तो जिंकेल. उद्या जेव्हा त्याचा शाळेत मित्रासोबत पेन्सिलीवरून किंवा जागेवरून वाद होईल, तेव्हा तो त्याला समजावून सांगणार नाही. तो थेट त्या मित्राला मारेल किंवा त्याच्यावर जोरजोरात ओरडेल. मग शाळेतून तक्रार आली की आपण आपल्याच मुलाला मारतो. तू असा का वागतोस? कोणावर गेलायस तू? पण खरं सांगा, तो कोणावर गेलाय?
त्याने हे कुठे पाहिलंय? आपल्याच घरात ना. आपणच त्यांना नकळतपणे आपला राग व्यक्त करण्याची ही सर्वात चुकीची पद्धत शिकवत असतो. आणि आता मी तुम्हाला तो तिसरा परिणाम सांगणार आहे जो सर्वात भयंकर आहे. तिसरा परिणाम म्हणजे भावनिक कोंडी आणि शारीरिक आजार. हो, तुम्ही बरोबर ऐकलेत. आई-वडिलांच्या भांडणाचा, त्या मानसिक तणावाचा थेट परिणाम मुलांच्या शारीरिक आरोग्यावर होतो. इथे आपण थोडं सायन्स समजून घेऊया. मी एकदम सोप्या भाषेत सांगते. जेव्हा घरात जोरजोरात ओरडणं सुरू होतं, तेव्हा मुलांच्या मेंदूत जणू धोक्याची घंटा वाजते. त्यांचा मेंदू कॉर्टिसॉल नावाचा एक स्ट्रेस हॉर्मोन तयार करायला लागतो. हे हॉर्मोन माणसाला संकटाशी लढायला किंवा तिथून पळून जायला मदत करतं. पण विचार करा, ते लहान मूल आपल्याच घरातून कुठे पळून जाणार आणि स्वतःच्या आईवडिलांशी कसं लढणार? त्यामुळे हे जे हॉर्मोन आहे ते त्यांच्या शरीरात साचत राहतं. वारंवार असं घडल्यास मुलांच्या मेंदूची वाढ खुंटते. एका बालतज्ज्ञांनी मला हा किस्सा सांगितला होता. एक आई आपल्या 8-9 वर्षाच्या मुलाला घेऊन क्लिनिकमध्ये आली होती. मुलाला सतत पोटदुखीचा आणि डोकेदुखीचा त्रास व्हायचा. सगळ्या ब्लड टेस्ट झाल्या, सोनोग्राफी झाली, सगळे रिपोर्ट एकदम नॉर्मल होते. डॉक्टरांनी जेव्हा त्या मुलाला विश्वासात घेऊन एकट्यात विचारलं, तेव्हा खरं सत्य बाहेर आलं. रात्री आईबाबांची भांडणं सुरू झाली की या मुलाच्या पोटात गोळा यायचा. त्याला प्रचंड भीती वाटायची की आता आई घरातून निघून तर जाईल नाही ना? बाबा आपल्याला सोडून देतील का? या सततच्या भीतीमुळे आणि असुरक्षिततेमुळे त्याला खरोखरचे शारीरिक आजार सुरू झाले होते. मुलांना रात्री झोप न लागणं, झोपेत चालणं किंवा बोलणं, अंथरूण ओलं करणं, नखं खाण्याची सवय लागणं, ही सगळी याच स्ट्रेसची लक्षणे आहेत. आपण डॉक्टर बदलतो, औषधं बदलतो, पण जोपर्यंत घरातलं वातावरण बदलत नाही, तोपर्यंत मुलं आतून बरी होत नाहीत. हे सगळं ऐकल्यावर तुम्हाला वाटत असेल, प्रिया मग आता काय करायचं? आम्ही माणसं आहोत. 2 भांडी एकत्र असली की वाजणारच. नवरा-बायको म्हटल्यावर मतभेद होणार नाहीत, असं जगात कुठल्याच घरात होत नाही. आणि हे अगदी खरंय. मतभेद असणं, राग येणं हे अतिशय नैसर्गिक आहे. पण तो राग व्यक्त करण्याची पद्धत आपण नक्कीच बदलू शकतो. मी तुम्हाला आज काही प्रॅक्टिकल उपाय सांगणार आहे. हे उपाय मी स्वतः माझ्या घरात वापरून पाहिले आहेत आणि याचा खरंच खूप सकारात्मक फरक पडतो. पहिली गोष्ट, आवाजाची पातळी. जेव्हा तुम्हाला जाणवेल की आता तुमचा नवरा किंवा तुमची बायको रागात आहे आणि वाद सुरू होणार आहे, तेव्हा स्वतःशी एक नियम ठरवा. आवाज वाढवायचा नाही. तुम्ही कडक शब्दात बोला, तुमची नाराजी व्यक्त करा, पण ओरडून नको. मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. हे वाक्य अत्यंत शांत आवाजात सुद्धा सांगता येतं. मुलांना तुमच्या मतभेदांची भीती वाटत नाही. त्यांना तुमच्या मोठ्या आवाजाची, चेहऱ्यावरच्या क्रोधाची आणि हिंस्त्र हावभावांची भीती वाटते. दुसरी गोष्ट, कॅरेक्टर असॅसिनेशन टाळा. भांडताना आपण अनेकदा मूळ विषय सोडून देतो आणि जुने मुर्दे उखडायला लागतो. तुझ्या घरच्यांनी असंच शिकवलंय. तुला अक्कलच नाहीये. तुझ्यासारखा नालायक माणूस मी पाहिला नाही. असे शब्द चुकूनही मुलांसमोर वापरू नका. मुलांसाठी त्याचे बाबा हे जगभरातले सर्वात हुशार सुपरहिरो असतात आणि आई ही सर्वस्व असते. जेव्हा आई बाबांना नालायक म्हणते किंवा बाबा आईला वेडी म्हणतात, तेव्हा मुलाच्या मनातल्या या सुंदर प्रतिमांना तडे जातात. त्यांचा आपल्याच आईवडिलांवरचा आदर कमी व्हायला लागतो. तुम्हाला राग आलाय ना, त्या विशिष्ट घटनेवर बोला. तू आज ते काम करायला विसरलास याचा मला राग आलाय, असं म्हणा. तू माणूसच बेजबाबदार आहेस असा शिक्का मारू नका. आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा नियम, तुमची पॅचअप. जर कधी परिस्थिती हाताबाहेर गेली आणि मुलांसमोर तुमचं मोठं भांडण झालंच, तर तुमची समजूत, तुमचं पॅचअप सुद्धा मुलांसमोरच झालं पाहिजे. इथेच बहुतांश पालक चुकतात. आपण मुलांसमोर जोरजोरात भांडतो, मग दोघे 2 वेगवेगळ्या खोल्यांमध्ये जाऊन बसतो. मुलं एका कोपऱ्यात घाबरून बसलेली असतात. मग रात्री कधीतरी आपला राग शांत होतो, आपण एकमेकांशी बोलतो, आपली समजूत निघते. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण नॉर्मल हसत खेळत वागतो. पण मुलाचं काय? मुलाने फक्त ते भयंकर भांडण पाहिलंय. त्याचं पॅचअप त्याने पाहिलंच नाहीये. त्याच्या चिमुकल्या डोक्यात अजूनही काल रात्रीचं ते भयावह वादळच घुमत असतं. त्यामुळे जेव्हा तुमचा राग शांत होईल, तेव्हा मुलाला जवळ बसवा, त्याच्या समोर एकमेकांची माफी मागा. त्याला सांगा, बाळा, काल रात्री आई आणि बाबांमध्ये थोडं कडाक्याचं भांडण झालं होतं. आम्हाला दोघांनाही राग आला होता आणि आम्ही चुकीच्या पद्धतीने वागलो. पण आता आम्ही शांतपणे बोलून तो प्रश्न सोडवला आहे. आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो आणि तुझ्यावरही. तुला आता घाबरायची काही गरज नाही. हे शब्द ऐकल्यावर त्या मुलाच्या जीवात जीव येईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला त्याच्या आयुष्यातला एक खूप मोठा धडा मिळेल.
तो शिकेल की दोन माणसांमध्ये वाद होऊ शकतात, राग येऊ शकतो, पण बोलून तो सोडवता येतो आणि एकमेकांची माफी मागितल्याने नाती कधीच तुटत नाहीत. हा धडा त्याला त्याच्या संपूर्ण आयुष्यात, त्याच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि भविष्यात स्वतःच्या जोडीदारासोबत वागताना उपयोगी पडेल. आज आपण सगळेच आपल्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी रात्रंदिवस एक करतोय. त्यांना चांगल्या शाळेत घालतोय, महागडे क्लास लावतोय, त्यांचे सगळे हट्ट पुरवतोय. पण या सगळ्या गोष्टींपेक्षाही त्यांना जास्त काय हवं असतं माहितीये? त्यांना हवं असतं एक सुरक्षित घर. असं घर जिथे त्यांना मोकळा श्वास घेता येईल. आज अनेक मोठी माणसं अशी आहेत ज्यांचं वय 30-40 वर्ष आहे. पण आजही जेव्हा त्यांच्या आसपास कुणी मोठ्याने ओरडतं, कुणी रागात दार जोरात आपटतं, तेव्हा त्यांच्या अंगावर काटा येतो. ते आतून शहारतात. कारण लहानपणी त्यांनी त्यांच्या घरात सतत हेच पाहिलंय. ते ट्रॉमॅटिक बालपण ते आजही विसरलेले नाहीयेत. तुम्हाला वाटतं का की तुमच्या मुलाने असंच भित्र, असुरक्षित आयुष्य जगावं? नाही ना? तुमची मुलं तुमच्यावर नितांत प्रेम करतात. आई आणि बाबा हे दोन्ही त्यांचे डोळे आहेत. एका डोळ्याला इजा झाली तरी दुसऱ्या डोळ्यातून पाणी येतच. त्यांना तुम्हाला दोघांनाही नेहमी हसत खेळत पाहायचं असतं. त्यांच्याकडून हे निरागस बालपण हिरावून घेऊ नका. पुढच्या वेळी जेव्हा तुमचा राग अनावर होईल आणि ओठांवरून अत्यंत कटू शब्द बाहेर पडणार असतील, तेव्हा फक्त एकदा, फक्त 1 सेकंद बाजूला उभ्या असलेल्या तुमच्या मुलाच्या डोळ्यात पहा. त्या डोळ्यातली भीती तुमचा राग नक्की शांत करेल. मला खात्री आहे की आजची ही गप्पा गोष्ट ऐकल्यानंतर आपण सगळेच आपल्या वागण्यात थोडा तरी बदल नक्की करू. मी या टॉपिकवर अजून प्रॅक्टिकल टिप्स आणि डेली पॅरेंटिंग ॲक्टिव्हिटीज एका छोट्या ई-बुकमध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन केल्या आहेत. खूप पॅरेंट्सना त्याचा फायदा झाला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की चेक करू शकता. त्यात काही रूटीन्स आहेत जे तुम्ही रोजच्या आयुष्यात वापरू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या घरातही असे प्रसंग कधी आले आहेत का आणि तुम्ही ते कसे हाताळले? मला खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण एकमेकांचे अनुभव वाचून खूप काही शिकू शकतो. जर तुम्हाला वाटत असेल की ही माहिती प्रत्येक आईवडिलांपर्यंत पोहोचायला हवी, तर हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सच्या ग्रुपवर नक्की शेअर करा. आणि हो, पालकत्वाच्या अशाच मनापासून केलेल्या गप्पांसाठी आपल्या मिसेस प्रिया इन्फोला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, एकमेकांना समजून घ्या आणि आपल्या मुलांसोबत भरपूर वेळ घालवा. नमस्कार.